हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू न्यू व्लॉग फ्रॉम न्यू लोकेशन. ते म्हणजे शिमला. आणि फुल रेडी झालोय आणि दोघांचा आउटलुक पण दाखवायचा आहे, कारण खूप आम्ही हा भांडण करून घेतलेला आहे. बट काय ना, रूम बहुत मेसी आहे बट टेन्शन नाही, हम बहुत क्लासी आहे. थोडं खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो इथली झलक एवढीच. आता खाली जातो, कारण काय झालंय ना की जेवलोच नाही आम्ही दोन तीन दिवसापासून. तर सगळ्यात आधी आता शिमला फिरण्याच्या आधी सगळ्यात आधी खाली जाऊन चहा घेऊ प्रॉपर वाला, आणि थोडा पराठा वगैरे इथला दाबू, म्हणजे खाऊ, म्हणजे दाबून खाऊ, इन शॉर्ट असं बोलायचं तर समजून घ्या तुम्ही. नंतर फायनली आपण आपल्या हिमाचल ट्रिपला सुरुवात करू. तर चला लेट्स गो, एक एक लोकेशन आपण आता बघू. आणि थोडेसे रॉ इलिमेंट्स येणार आहे, थोडेसे रॉ असणार आहे व्लॉग, त्याच्यामुळे थोडंसं बेअर करा. आणि चांगलंच असणार आहे, त्याच्यामुळे बेअर करण्याची जरूरत नाही, तुम्ही एन्जॉयच करणार आहे. तर अर्चू रेडी होत आहे, तोपर्यंत तुम्ही माझा लुक बघू शकतात. हेच ते स्वेटशर्ट आहे ज्याच्यावर थोडी अर्चूची नाराजी होती, बट तिला मी बोललो होतं तू आता घेऊ दे, तिथं गेल्यानंतर बघ तू ते माझ्या अंगावरती कसं दिसते. आणि तुम्ही बघू शकतात फुल मी रेडी झालोय. आणि इकडे अर्चुतीचे शूलेस बांधताना, आणि मेन म्हणजे थोड्या वेळापूर्वी मागच्या फ्रेममध्ये एक गॉगल चेंज झालेला आहे, इकडे फुल शॉपिंग करून आता त्याचा पुरेपूर लुक, म्हणजे पुरेपूर यूज करून गेली ती. एक एक डिफरंट लुक बघायला तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे मी स्वतः करा, बॅग तुम्ही बघू शकता, एवढी मोठी बॅग आहे ती, डायरेक्ट डबलची बॅग आहे. माझ्या बॅग पेक्षा डायरेक्ट डबलची बॅग आहे. अच्छा, बघा कशी चिडते, कशी चिडते. ठीक आहे ना, शॉपिंग है तो है, की है तो है, दिखने वाली आहे सबको, सगळ्यांना बघायला मिळणार आहे. पट त्याच्या आधी आता ना पटकन निघू, माझा ना आता पेशन संपले, भूक खूप लागलेली आहे. ठीक आहे, हे आमच्या हॉटेल पासून आता आम्ही मेन रस्त्यावरती खाली उतरतोय. म्हणजे मोस्ट ऑफ हे सगळी असंच असतं इकडे शिमला. तुम्हाला सब मिलेगा भाई, देख अजून उतरले नाहीये, पाय ठेवला नाहीये, आणि त्याच्यानंतर एवढी शॉपिंग लगेच नजर पडली. आता बोलत होती की काहीतरी खाऊन घ्या आधी. हेच पूर्ण मार्केट आहे, इथूनच वरती मॉल रोडला जातो आपण, कळलं का तुला? त्याच्यामुळे पूर्ण मी तुझा गाईड आहे आज, कारण येऊन गेलोय. म्हणजे असं तुला सगळीकडे हे मार्केट बघायला भेटणार आहे. ऍक्च्युली वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर गर्दी होईल, पण बरीचशी लगभग सुरू झाली मॉल रोडला, आणि शॉप पण सगळे ओपन झाले. मला वाटलं थोडं इव्हिनिंगच्या टायमाला, आफ्टरनूनच्या टायमाला खाली मेन रोडला गर्दी असेल, बट बऱ्यापैकी मार्केट पण लागलं आहे आणि गर्दी पण सुरू झाली आहे. आणि इथूनच आता खाली आपण पराठे वगैरे खायला जाऊ. मोमोजचे स्टॉल दिसत आहेत, बट आपण ते संध्याकाळी ट्राय करू. नाही नाही, इकडे खायचे रे, इकडे एवढं काही हे नाही आहे. थोडं आता इथं आलंय ना, तर रिजनल फूड आपण ट्राय करू शकतो. भैयाजी एक बात, अरे यार कर दो, अभी तो किया था यार, बढिया किया था. त्यांनी हाय का असं काहीतरी केलं होतं, पण फ्रेम माझ्याकडे होती म्हणून म्हटलं भैयाजी एक बार फिरसे. आमच्या हॉटेलपर्यंत आम्ही आता तुम्ही जेवढी फ्रेम बघितली ना, त्याच्यातलं हाफ सेक्शन तुम्ही बघताय, एवढं आम्ही वर चढून आलो होतो आणि त्या बॅग्स कॅरी करून आलो होतो. त्यातली एक मदत केली होती एकाने, आणि असंच हे शिमला पूर्ण सेटल झालेला आहे पहाडावरती. स्टेप बाय स्टेप तुम्हाला हळूहळू वर जाऊन टॉपला तुम्ही मॉल रोडला जाऊ शकतात. हा इथल्या सिटीचा मेन रस्ता, म्हणजे इथून पूर्ण तुम्ही डोंगरामध्ये वगैरे आणि एक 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 स्पॉट तुम्ही कवर करू शकतात. बेसिकली हा मेन रोड आहे, आणि इथूनच असं वर जर बघितलं ना, तसंच शिमला गेलेलं आहे, जे तुम्हाला व्हॅली पुढे मी दाखवेल. परत परत याच्यासाठी सांगतोय की एक सिटीचं ना स्ट्रक्चर लक्षात आलं ना, की म्हणजे आपल्याला कळतं की जसं मी आता शूट करतोय आणि ते सांगतोय तुम्हाला गोष्टी, आणि त्याचं जर स्ट्रक्चर माहीत नसेल ना, तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. आता जे आले त्यांच्यासाठी ठीक आहे, बट ज्यांना येणं पॉसिबल नाही आहे ते माझ्या थ्रू बघताय, म्हणून थोडं एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी नाही कुठ नाही, आज बस पैदल घुमणं आहे. हमने सब देखा है, हम दो तीसरी बार है यहाँ पे, इसलिए सिर्फ आज सिटी घूमने आए हम लोग. देखो ये कुफरी, ग्रीन वैली, व्हाइट वॉल, नटूज पार्क, डिटू एडवेंचर, चिन्नी बंगलो, मिनी जू, बाकी हॉट स्पॉट अगर फाटू वैली गार्डन बेस्ट 600 में आना जाना है. 600 में ना, इतने सारे स्पॉट कवर ना. जी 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 ठीक है. इसका नंबर है, नंबर लिख लो, नंबर के यहाँ यांचा नंबर घेतो. नाही नाही, कोणी टेन्शन नाही, नंबर घेऊन टाक. त्यांचा नंबर घेतोय, 600 रुपयामध्ये 5-6 स्पॉट फिरायचं सांगताय.
जे की विचार करू शकतो. आम्ही ॲक्च्युली बाईक घ्यायचा विचार करतोय की बाईक घेऊन मग स्वतः फिरायचं, बट ही ट्राय करू बघू. 600 रुपये म्हणजे काही जास्त नाही आहे, जे की मला हॉटेलला 2500 सांगत होते. आणि जेच मी सकाळी बोललो होतो ना मागच्या ब्लॉगमध्ये की स्कॅम तो असा झालतो, इथं बघा डायरेक्ट ते ड्रायव्हर होते, त्याच्यामुळे त्यांनी डायरेक्ट क्लिअर सांगितलं की 600 रुपयामध्ये तुम्हाला सगळं फिरून आणेल. अल्सो एक गोष्ट सांगतो जी विसरलो होतं, मागे माझ्या मागे एक पोलीस लेडी बघत असणार, असे ना टप्प्याटप्प्याला इथं उभे असतात. आणि इथं ना नियम तोडू म्हणजे तोडू नाही शकत आपण. मला आठवतं मी जस्ट हेल्मेट लावत नव्हतो, मागच्या सीटवर बसलो होतो, त्याच्यामुळे बस आली साईडला हो म्हणजे मी ना बसलो मागच्या सीटवर बसलो होतो आणि हेल्मेट नव्हतं लावलं मी, आणि एकाने शिट्टी मारली. ठीक आहे, तर मी म्हटलं राजला म्हटलं पळव, आपली सवय आहे ना आधीची जेव्हा बॅचलर होतो पळव म्हटलं, राजने पळवली, मित्र होता. आणि बरोबर त्यांनी ओकी टॉकीवर समोर कॉन्टॅक्ट करून बरोबर आमची गाडी थांबवली, आम्हाला इथं घेऊन आले, आमचं लायसन्स वगैरे चेक केलं, बट फाईन नाही घेतला. त्यांनी सांगितलं इथं फक्त नियम फॉलो करा, बाकी कोणाचाच तुम्हाला त्रास नाही होणार, तुम्ही कोणाला देऊ नका आणि कोणी दुसराही तुम्हाला देणार नाही. त्याच्यामुळे सगळीकडे अशी सिक्युरिटी, बरोबर अशी चेकिंग आणि सगळे नंबर बघून सगळ्या गोष्टी तर ऑपरेट होतात. ब्रेकफास्ट करायला आणि सगळ्यात पहिले ऑर्डर केलंय आलू पराठा आणि चहा. तर त्याआधी थंडीचंच मला सांगत होता, म्हणजे सावलीत आलो तर लगेच थंडी वाजत लागली आणि उन्हात बिलकुल थंडी वाजत नाही, त्याच्यामुळे तुला पूर्ण हिमाचलमध्ये किंवा काश्मीर अशा भागात गेलेला पाहिजे. तू उन्हात आहे ना, तुला काहीच थंडी वाजणार नाही. आणि जसे काही तू सावलीमध्ये गेली तुला लगेच थंडी वाजायला सुरुवात होईल, आणि तसंच काहीतरी होतं म्हणून कॅप वगैरे सगळं कॅरी करून फिरतोय. आणि आता आम्ही विचार करतोय की जे काका आता मगाशी भेटले होते 600 रुपयामध्ये आम्हाला सगळे स्पॉट फिरवणार होते, त्यांना एकदा कॉन्टॅक्ट करू शकतो आपण, कारण डील वर्थ आहे. बाईकची इन्क्वायरी केली मी, 1000 रुपयेपर्यंत बोलताय आणि ते 600 रुपयापर्यंत बोलताय, त्याच्यामुळे एकदा बोलून बघतो त्यांच्याशी परत कॉलवर इथं नाश्ता केल्यानंतर. पण आलू पराठे मागवले होते ते आले, बट याच्यासोबतचं जे लोणचं आहे ते थोडं मला डाऊटफुल आहे, ही ट्राय करू शकते. तुला सर्दी आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं कैरीवाला कळ. हां सांभाळून मी तुला तुझ्या रिस्कवर सांगतोय, 8 दिवसाची ट्रिप बाकी आहे, थोडंसं खा. काही नाही, पराठा पण चांगला लागतो, साधा पराठा कमी खा. मी नाही नाही बोलत आहे तुला खायला, मी पूर्ण ट्रिपच्या हिशोबाने बोलते, कारण आंबट आहे ते. एक घास खाल्ला पण कसला गरम आहे, चटका लागतो अक्षरशः, गरमच पाहिजे होतं. आणि सकाळी खूप इंटरेस्टिंग गोष्ट झाली, मी आंघोळीला गेलो, मला फुल गरम पाणी भेटलं. आरतीसाठी नळ सुरू केला, तिला विचारलं मी की गरम पाणी येत आहे का, ती बोलली हो. आणि त्याच्यानंतर काय झालं सांग तू. काही नाही, नंतर गरम पाणी आलं आणि तिकडचं गरम इथलं समजलं त्यांना, ठीक आहे खूप त्यानं म्हणजे बसली आंघोळीला. त्याच्यानंतर तिला कळालं की येतं स्कॅन हो गया, पाणी थंड आलं त्याच्यामुळे थंड पाण्यामध्ये आंघोळ केली तिने. 2 आलू पराठे आणि 1 गोबी पराठा ताव मारून झाल्यानंतर फायनली आमचा चहा आलाय, आणि हिमाचलचा फर्स्ट चहा आहे, त्याच्यामुळे याला मी टेस्ट करून बघतो कसा आहे, कारण आम्हाला थोडा डाऊट आहे की दूध म्हशीचं आहे की गाईचं आहे, ते आता टेस्ट केल्यानंतर समजेल. कोणीतरी अर्जुला सांगितलं की इथं गाईच्या दुधाची चहा भेटत नाही, म्हशीच्या दुधाची नाही भेटत, तर तिसरं दूध असतं ते बकरीचं, त्याच्यामुळे आता अर्जू टेस्ट करून आपल्याला सांगेल की म्हणजे कुठल्या दुधाची चहा आहे. म्हणजे सोबत करू टेस्ट, आपली काय रिॲक्शन येते ना ती रेकॉर्ड करू आपण. ठीक आहे, तू खूप रिसर्च करून आले तिला, तू बोलले मी चहा नाही पिणार, सगळं काही पण चहा नाही पिणार, बट चहाशिवाय होत नाही. चहा तर चांगला दिसतो पण दिसायला नाही रे, टेस्टला कसं आहे ते सांग. म्हणजे जे आपण ट्रेनमध्ये गरम लागलं ना, नाही त्याच्यापेक्षा तर लाखपटीने चांगलं आहे. ट्रेनमध्ये जितके पण चहा आम्ही घेतले त्याच्यापेक्षा लाखपटीने चांगलं आहे. गाईच्या दुधाचं आहे म्हणजे पिण्यासारखं गाईच्या दुधाचं आहे, चुकीची इन्फॉर्मेशन देते प्राची, तू घाबरली होती ती. विचित्र एक्सपिरियन्स झाला, त्याचा नाश्ता वगैरे खूप चांगला होता, चहा पण खूप चांगली होती. बिलसाठी काउंटर जवळ उभा राहिलो मी, 5 मिनिटं उभा राहिलो,
तो ओनर तिथला कॉलवरच लागला होता. मी त्याला ऐक ना पुढे मी त्याला कमीत कमी 7 ते 8 वेळेस विचारलं होतं, भैया कितना हुआ. काहीच रिस्पॉन्स नाही की 1 मिनिट की 2 मिनिट भाऊ सुरूच होता. शेवटी मी त्या वेटरकडे गेलो, त्याला म्हटलं बिल सांग, त्याने टोटल सांगितली, तेव्हा तो बोलला की 140 झाले आणि मग बिल करून आम्ही बाहेर पडलो. आता आम्ही कॅब केली आहे, जी मागाशी बोललो ना 600 रुपयामध्ये ते पॉईंट्स फिरायचे, तर आम्ही ना फक्त पॉईंट्स फिरू, आपण ॲक्टिव्हिटी वगैरे कुठली करणार नाही आहे. आणि गाडी एकदम जबरदस्तवाली आहे, जी बोलतात ना तिला लॉर्ड बोलतात, लॉर्ड म्हणजे पहाडो का राजा. ते आता तू बघ ना, आता तुला येईल ना, तुला कळेल, तुला अजून तू मीम जनरेशनमध्ये नाही आहे ना, ही एवढी ॲक्टिव्ह नाही आहे सोशल मीडियाला मीम्स वगैरे, त्याच्यामुळे पहचान लिया अल्टो. अल्टोला लॉर्ड बोललं जाते, अरे म्हणजे राजा पहाडो का, म्हणजे सगळ्या गाड्या फेल होता पण ती कधी अडकत नाही, ती पूर्ण चढते. नाही उलट नाहीये तिकडे लद्दाख वगैरे त्या साईडला ना थार वगैरे बंद पडते, चढत नाही, बट अल्टो चढते. नाही जस्ट आम्ही आता स्टार्ट केली आहे आणि इथून आता आम्ही 6 पॉईंट बघायला सुरुवात करणार आहे. आणि फायनली अर्चुला विश्वास होत नव्हता बट आम्ही बसलेलो आहे अल्टो मध्ये. इसको लग रहा था बड़ी थार वगैरह आएगी, इसको क्या पता कि अल्टो ही या क्या, मतलब बोला जाता है ना उसको पहाड़ों की राजा बोली जाती है इसको, पहाड़ों की रानी, रानी राजा जो भी है, दम है गाड़ी में, इसलिए पहाड़ों पे ज्यादा अल्टो ही चलती है ना. रीजन क्या है उसका, मतलब छोटे रास्ते ना, एक तो छोटे रास्ते चढ़ाई है तो छोटे छोटे रास्ते ना चल जाती है, लेकिन ये पावर भी देती है ना. मतलब अभी मैंने वीडियो देखे थे लद्दाख विद्दाख वो साइड के, थार जैसे स्कॉर्पियो जैसे गाड़ी नहीं चढ़ पाती थी, अल्टो चढ़ जाती थी. अभी पहला स्पॉट कौन सा जा रहे हैं हम? ग्रीन वैली में क्या है वहाँ पे, मतलब एशिया का सबसे घना जंगल है देवधार के पेड़ों में. ओके देवधार पेड़, समझ गया. फर्स्ट स्टॉप आमचा आहे ग्रीन वैली, एशियाचं सगळ्यात घनदाट जंगल म्हटलं जातं त्याला. आता बघूया आणि देवदारचे जे झाडं आहेत ते पण बघायला मिळेल, जे आम्ही मागच्या वर्षी म्हणजे सॉरी मागच्या ट्रिपला जे आले होते आम्ही बघितले नव्हते. यावेळेस सगळ्या गोष्टी करून जायचं आहे कारण यावेळेस एक स्पेशल गेस्ट मी घेऊन आलेलो आहे, गेस्ट कारण म्हणजे सगळं मला देखरेख करायची आहे, एकही पॉईंट मिस नको व्हायला. आणि तू बोलू शकते मोकळं कारण तू एक तर मराठी बोलते, ठीक आहे, बाकी तर कोणाला कळणार नाही, त्याच्यामुळे तू मोकळं बोलू शकते. लक्षात ठेव, इन्फॉर्मेशन सोबत या मेमरीज आपण आपल्यासाठी पण स्टोअर करून ठेवतोय, त्याच्यामुळे मोकळी राहा, मोकळी बोल पब्लिकला. माझं मोकळं बोलण्या पेक्षा तुझं मोकळं बोललेलं जास्त आवडतं, बस फक्त ते मोकळं माझ्याबद्दल नको बोलू, जनरलाइज टॉपिक वर बोल. ते म्हणजे एशियातलं सर्वात मोठी घनदाट जे जंगल आहे ते आहे हे बॅक साईडला आणि ते आहे देवदार. पूर्ण सगळीकडे देवदारचे झाड दिसणार आहे आणि ती एक पूर्ण वॅली म्हणजे बघा ना किती घनदाट आहे. आणि मेन म्हणजे ही एशियातली देवदार झाडांची सगळ्यात घनदाट वॅली आहे, ती एक गोष्ट क्लिअर कर. बरेचसे जंगल आहेत वेगवेगळे पण देवदार झाडांची ही सगळ्यात घनदाट वॅली आणि खरंच बघण्यासारखं आहे. आणि हे ऍक्च्युली एवढं क्लिअर दिसत नाही आहे कॅमेरामध्ये कारण सनलाइट खूप स्ट्रॉंग असतो हिल स्टेशनला, त्याच्यामुळे थोडं ना लेन्स ब्लर होते, पाहिजे तसं कॅप्चर होत नाही आहे. बट जे समोर बघतोय ना आम्ही ती खतरनाक व्हॅली दिसते, म्हणजे असं वाटतंय ना तो डोंगर आहे बट ते झाडं बघा एवढं उंच आहे, जर अशक्य आहे तिथं खाली कोणी गेलं ना निघणं तिथून अशक्य आहे डायरेक्ट. इथं तरी एवढंच बघण्यासारखं आहे. आता इथून आम्ही चाललो आमच्या नेक्स्ट स्टॉपला, आता त्याचं नाव नाही माहिती, टोटल 6 आपले प्लेसेस आहे जिथं आपल्याला व्हिजिट करायचं आहे, त्यातला फर्स्ट झाला आहे. आणि सगळं 3 तासात कवर करायचं आहे कारण आम्हाला एक स्पेसिफिक टाईममध्ये रिटर्न यायचं आहे, ते का तुम्हाला पुढे कळेलच. आम्ही सेकंड पॉइंटला चाललोय आमच्या, तो म्हणजे याक. तिथं रिअल याक असणार आहे आणि तिथं आपण फोटो वगैरे काढू शकतो.
तर इच्छा तर नाही की त्याच्यावर बसून फोटो काढायची, बट बघू तिथं काय सिच्युएशन आहे काय नाही. अर्चूची जर इच्छा असेल तर अर्चूची इच्छा मी पूर्ण करेल, नो डाऊट. आणि असे एक एक करून 6 पॉइंट आम्हाला कव्हर करायचे आहे. मला असं थोडं जाणवलं, मी मागच्या पॉईंटमध्ये ना थोडस नर्वस झालो, का काय माहिती नाही, माझे शब्द निघत नव्हते, की मी थोडा एक्साइट झालो की काय झालो काय माहिती, बट थोडा मी एक्सप्रेसिव्ह नाही होता आलो. नाही नाही ते तर पुढे, ते तर पुढे जाऊन सांगू ना आपण. धीरू को जरा सबर करो, बस बस जल्दी आ रही है तुम्हें, उस सांगा तर तिथे गेल्यानंतर. आम्ही आलोय आमच्या आजच्या या जे टूरला आलोय आम्ही कॅब घेऊन, त्याच्या लास्ट पॉईंटला, ते म्हणजे कुफरी. बट इथं आल्यानंतर ना एकदम सिस्टीमच वेगळी चालते. इथं आल्यानंतर अजून इथे आम्ही आता 7,500 फूटवरती आहे. थोडं आता उन्हात उभे राहू आपण, थोडं इकडे थोडं एक्सप्लेन करू. इथं आम्ही ॲक्च्युली आता ना कुफरीला आलो आहे 7,500 फीटवरती, आणि इथून आम्हाला जायचं आहे 11,500 फीटवरती. बट त्याच्यासाठी हॉर्स घ्यायला लागतो आणि त्याची फी आहे 1,000 रुपये पर पर्सन, आणि जर तिथे ऍक्टिव्हिटी केली काही तर 500 रुपये, म्हणजे 1,500 रुपये एकाचे. आणि 1,500 आणि इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल घेतलं तर ते आहे थोडंसं खूप खूप जास्त आहे, म्हणजे 1,500 एकाचं 3,000, आणि जर सगळे मिळून घेतलं तर 4,800 पर्यंत एकाचं जातं, जे की वर्थ वाटत नाही आहे. 600 रुपये देऊन आम्ही टोटल 5 पॉईंट कव्हर करायचं ठरवलं होतं. एक होतं ती व्हॅली, ठीक आहे, दुसरं याक. याक बघितले जे की खूप अंघोळ केलेली नव्हती, त्याच्यामुळे मी दाखवले सुद्धा नाही, म्हटलं नाही काढायचे नाही आपल्याला फोटो, जाताना एकदा थांबवेल मी. त्याच्यानंतर अजून एक ॲडव्हेंचर पार्कचं जे तुला हिप्पी फुर्रेवाला दाखवला तो, आणि रेकॉर्डिंग होते ना, हा होते होते असं. आणि एक आणि आता कुफरीचा हा एक पॉइंट, आणि वरती जाणार असे 5 पॉइंट. आम्हाला ठरवलं की दिवसात जॅकेटची गरज नाही, तर ते आणलं नाही, आणि इतक्या हाईटला जायचं तर ते बोलले पहिले जॅकेट घ्या. इथंच आम्हाला थंडी वाजते, आता आम्ही उन्हात उभे तरी माझा हात थोडा कापतोय, कारण थंड हवाय. 7,500 फीट वरती आम्ही आलोय. बट आता एक थोडं चालता चालता जाऊ आपण, थोडा एरिया फिरू. आपल्याकडे 1.5 तास आहे. आता जर आपण 600 रुपये जर कॅबचे दिले म्हटल्यावर तर ते वसूल व्हायला पाहिजे, बाकी काही नाही, कारण आम्ही आता वर नाही जाते, कारण आम्हाला सगळ्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या मनालीला करायच्या आहे, इथं बिलकुल करायच्या नाही आहे. तुझे गॉगलवर लक्ष जात आहे, एवढे गॉगल घेतले आपण तरी गॉगलवरती लक्ष जाते, म्हणजे असं मला वाटलं तू गॉगलकडे बघत होती. तर याचा एक रिव्ह द्यायचा, नाही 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 पार्किंग जस्ट घुम रे, बस एक जगह खडे राहिंगे ना तो थंड बज रही. चल वरती काय पार्किंगच आहे खरंच वरती, आपण त्या साईडला जाऊया खाली. हा तिकडे तिकडे ऊन तर लागेल आपल्याला कमीत कमी, अशी अशी कंडिशन आहे. तू ये साईड मे आजा, तर अशी सगळी कंडिशन आहे. तर इन शॉर्ट सांगायचं गेलं ना, याला न लंब खेचता हे 600 रुपयाचं घेऊन वर्थ नाही आहे. नुसतं तुम्ही एक ड्राईव्हला येता, जे की आम्ही उद्या पण करणार आहे. आम्ही इथून जेव्हा शिमला सोडू आम्ही कॅब करून जाणार आहे, ती ड्राईव्ह आमची उद्या पण होणार आहे. तर एवढं 600 रुपये देऊन प्रत्येक ठिकाणी पैसे देऊन सगळ्या गोष्टी करायच्या आहे, कारण एवढं नाही आहे इथं वर्थ नाही आहे, कारण सगळ्या गोष्टी मनालीला ह्या ॲक्टिव्हिटीज आहे ना खूप छान होतात. शिमला ही अशी एक गोष्ट आहे ना की सिटी बघायला मजा येते, त्याच्यामुळे आता इथं टाईम न वेस्ट करता थोडा 1/2-2 तास फोटो वगैरे क्लिक करून आम्ही सरळ मनाली सॉरी शिमलाला निघू आणि सिटी कव्हर करू. आणि मॉल रोड फिरू. हा मॉल रोड तर संध्याकाळी फिरायचं आहे, तेच बोललो होतं ना की आम्हाला लवकर पोहोचायचं ते फक्त मॉल रोडसाठी, कारण सनसेट मॉल रोडवरून बघायला जी मजा येते ना ती तुम्ही पण अनुभवणार. थंडी इतकी पडणार त्याच्यामुळे लवकर सगळं बंद होणार, 7:30-8 मॅक्स 8 पर्यंत. हो त्याच्यामुळे 8 पर्यंत सगळं आपल्याकडे दिसत आहे म्हणून इकडे आलोय. बट जसं सावलीमध्ये आलोय ना इथं असं वाटत नाही की 5 मिनिटाच्या वरती आम्ही उभं राहू शकतो, एवढी थंडी. आणि हेच ते देवदारची झाड आहेत सगळी, जी तुला मनालीला पण दिसणार आहे. इथे आलं तर इथं स्टाईट झाली. चल पटपट फोटो काढू आपण, व्हिडिओ करू थोडस.
म्हणजे हा इथं घोडे लागलेले आहे, तिथं वरती ती सगळी लाईन लागलेली आहे आणि हा एकंदरीत कुफरीचा सेटअप आहे जो की एवढा वर्थ नाही वाटत आहे. म्हणजे मेन ना मी या पोरीला फिरवायला घेऊन आलेलो आहे आणि पाहायला गेलं तर प्रत्येक ठिकाणचं ठिकाण म्हणजे ऍक्टिव्हिटीज किंवा जे पण व्ह्यू पॉईंट आहे ते कव्हर व्हायला पाहिजे. त्याप्रकारे आपण करतोय, बट हे वेस्ट ऑफ एनर्जी, वेस्ट ऑफ मनी आहे, त्याच्यामुळे आपण अवॉइड करायला पाहिजे. तुला याच्यापेक्षा बजेट ट्रिप करतोय आणि तुला याच्यापेक्षा भन्नाट जे आहे ना ते पुढे जे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज होईल ना ते तुला मनालीला करून दाखव. इथं जाऊ दे, इथं बघतो तू सिटी एन्जॉय कर. आपण सिटी बघायला आलो होतो शिमला. मेन म्हणजे काय ना शिमलाचं तेच परत बोलतोय मी सिटीज. आता जो मॉल रोड तुला बघायला भेटेल ना तुला, तू बोलशील की शिमला वसूल आहे. ही आली आमची कॅब, आता आम्ही सरळ निघू शिमला सिटीला. त्याच्यामुळे आमची जी 5 स्पॉटची जी टूर होती ती इथं आम्ही एंड करताना कसं आहे पता आहे क्या, लोकेशन बहुत अच्छा आहे, व्ह्यू भी बहुत अच्छा आहे, बट ऍक्टिव्हिटी करण्यामध्ये मजा अंदर से वो वाईब नाही आ रही की हम वो ऍक्टिव्हिटी करे, क्योंकि मेरा ना एक ग्रुप आने वाला है मनाली में, ठीक है, तो वहां पे वो ग्रुप जो ऍक्टिव्हिटी है ना ग्रुप ने प्लॅन करके रखी है, तो इसलिए मैं यहाँ पे वो वेस्ट नहीं करना चाहता. इसलिए एक्टिविटी मैं पहले से ही जब कैब बुक किया था ना वही बोल रहा था कि एक्टिविटी नहीं करूंगा, जस्ट घूम के आते हैं, क्योंकि मनाली का जो कुफरी देखना था मुझे एक्चुअली. मनाली का एक्टिविटी जो है ना वो यहाँ जैसा यहाँ वाला एक्टिविटी वो वहाँ नहीं मिलेगा, वहाँ मिलेगा आपको स्की वाला ही. एक्चुअली ये कहना थोड़ा छोटे बच्चों टाइप थोड़ा वो टाइप में मुझे थोड़ा लग रहा है, इसलिए मुझे थोड़ा और एडवेंचर चाहिए जो मैं वहाँ पे करूंगा. तो फिर वो दिक्कत हो जाती ना, एक तो बजट ट्रिप है, यहाँ पे भी वो एडवेंचर में पैसा वेस्ट करो, वहाँ पे भी पैसा वेस्ट करो, इसलिए हमने डिसाइड किया कि वहाँ पे ही करेंगे, यहाँ पे सिर्फ घूम लेते. जस्ट आम्ही आता पार्किंगमध्ये उतरलोय आणि आता हॉटेलकडे चाललोय. हॉटेलला जायच्या आधी थोडं जेवण करू, त्याच्यानंतर थोडी इन्क्वायरी करू, थोडा रेस्ट करू, मोबाईल चार्ज करू आणि मग खरं शिमला डेटा ट्रान्सफर करून घेऊ आणि खरं शिमला जे आहे म्हणजे मॉल रोड ते फिरायला निघू. आणि आता आर्चीला एक एक गल्ली फिरायची आहे आणि आता खरी आपली ताकद आपल्याला तिची गरज आहे, कारण खूप पायी चालायला लागतो, खूप चढचढायला लागतो. 8 नंबर काउंटर कुठे आहे? हे इकडे. इथं आम्हाला मनाली जाणारी बसची इन्क्वायरी करायची आहे. कसोल, हां कसोल किंवा मनाली. सर कसोल के लिए कब निकलती है बस? सुबह मनाली भी नहीं जाती? सुबह 8 बजे और पहुंचती कितने बजे? 9 घंटे का सफर, मतलब जाए तो 5 बजे तक. और ये वॉल्वो है या शादी वाली बस है अपनी? ओके, कोई वॉल्वो नहीं है, एसी वाली. नाइट में कितने बजे? 9 बजे, ठीक है. और टिकट क्या है दोनों का? 1020 वॉल्वो और नॉर्मल वाली का जो है डिलक्स वाली उसका 650. हाँ मतलब ऊपर नीचे, ठीक है. और उसका बुकिंग लेना पड़ता है क्या? ठीक है, देख सोच के बोलता हूँ मैं. चल उतरो भाई नीचे, मुझे जगह दो. म्हणजे शिमल्यावरून पण बस अवेलेबल आहे, कसोलची नाही आहे, मनालीची आहे. 2 बसेस आहे, एक नॉर्मल यांची हिमाचल टुरिझमची आहे आणि दुसरी आहे वॉल्वो, ती पण यांच्याच अंडर येते. दोघांचे तिकीट 650, 1000 अशा 2 बसेस आहे. बट टाईमचा थोडा शॉर्ट आहे, एक सकाळी निघते 8 वाजेला आणि पोचायला ती 9-9.5 तास घेते, म्हणजे संध्याकाळ होईल तो दिवस पूर्ण जाईल. गेल्यानंतर जस्ट आम्हाला सामान टेकून हॉटेलला आराम करायचा, म्हणजे तो दिवस कम्प्लीट आमचा वेस्ट जाईल ट्रॅव्हलिंगमध्ये. आता व्हेज खायचं की नॉनव्हेज खायचं? व्हेज. मग रात्री नॉनव्हेज, ठीक आहे, अपोजिट, कारण एवढ्या थंडीमध्ये एनर्जी पाहिजे. फक्त व्हेजवर एवढी ट्रिप निघणार नाही,
अमृत ढाबा आम्हाला सजेस्ट केलाय ते आमच्या टॅक्सी ड्रायव्हरने चांगला आहे म्हणून, इथं आता ट्राय करू.